हॅलो मित्रांनो, तर मित्रांनो तुमचा भाऊ आज खूप खुश आहे कारण की आज आपण नवीन वर्षाची नवीन रिक्षा घ्यायला जातोय। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओ मध्ये। तर मित्रांनो नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि नवीन वर्षाचा आपण एक नवीन रिक्षा घेत आहोत। हा मित्रांनो बरोबर, नवीन वर्षाची आपण एक नवीन रिक्षा घेत आहोत आणि आज आपण आलेलो आहोत म्हणजे आज आपल्याला जायचं आहे शोरूमला, जे की बदलापूरच्या पुढे वांगणी या ठिकाणी आहे शोरूम। तिथे त्या शोरूमला जाऊन आपल्याला नवीन रिक्षा घ्यायची आहे। परमिट जे आहे ते आपल्या भावाच्या नावावरचं आहे आणि त्याच्या नावावर आपण रिक्षा घेतोय कारण की एका परमिटवर फक्त एकच रिक्षा भेटते, हे तर तुम्हाला माहितीच असेल। तर मित्रांनो व्हिडिओ विना स्किप करता तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सोबतच या व्हिडिओला लाईक करायचं आहे। हां, तर मित्रांनो रिक्षा घेण्यासाठी कुठकुठली डॉक्युमेंट लागतात त्याच्यावरती आपण स्पेशल एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत। तर मित्रांनो तुमचा भाऊ रिक्षाची लाईन लावणार आहे, नुसते रिक्षा घेणार आहे भाऊ मित्रांनो तुमचा। तर मित्रांनो आम्ही जातोय नवीन रिक्षा घ्यायला, तुमचा भाऊ आहे ना, हे भाऊ नवीन रिक्षा घेतोय आणि परमिट आपण या भावाच्या नावावर काढलेलं आहे। तुम्ही इथे बघू शकता मित्राला, आपला भाऊ आहे, त्याच्या नाव आपण परमिट सगळ्या बनवलंय, त्याच्या नाव आपण रिक्षा काढतो आणि रिक्षा अशी भाई आता निघता नवीन वर्ष, नवीन वर्षाची नवीन रिक्षा घेतो आपण। तर चला आपण जाऊया आता डायरेक्ट शोरूमला जाऊन भेटूया। आपण आलो इथे शोरूमला, तुम्ही इथे बघू शकता अशा गाड्या पण आहेत स्टॉक। तर मित्रांनो सध्या आपल्या आता गाडी चॉईस करायची आहे, तुम्ही इथे बघू शकता एवढ्या साऱ्या गाड्या आहेत स्टॉकमध्ये आणि यातनं काय भरपूर चॉईस पण झाल्या आहेत आणि आपल्याला पण आता सध्या गाडी चॉईस करायची आहे। तर मित्रांनो रिक्षा घेण्याच्या जेव्हा डॉक्युमेंटमध्ये विचारतो ना लायसन्स बॅच परमिट एवढे डॉक्युमेंट लागतात रिक्षा घेण्यासाठी, तर त्यासाठी मी 2 महिने झाले प्रयत्न करत होतो, तर ते आता सगळे कागदपत्र भेटले आणि त्याच्यानंतर आज मला गाडी घ्यायचा मौका भेटला आणि त्यासाठी मी आज नवीन वर्षाचं इथे गाडी घेण्यासाठी मी आलेलो आहे। तर मित्रांनो जेव्हा गाडी घ्यायचा माझ्या डोक्यामध्ये विचार येतो ना, तर रिक्षाशिवाय आपल्याला कुठलीच गाडी आवडत नाही, कुठलीच म्हणजे कुठलीच रिक्षाशिवाय आपल्याला कुठलीच गाडी आवडत नाही, त्यासाठी मी जास्तीत जास्त रिक्षाच घेतो। मित्रांनो तुम्ही बघू शकता आज परत एकदा आम्ही आम्ही शोरूमला रिक्षा घेण्यासाठी। तर मित्रांनो गाडी आपण चॉईस केली आहे ही, इथे तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी आता। ओके, ही गाडी आपण चॉईस केलेली आहे। ओके, बॅटरी वगैरे आपण बॅटरी बघूया कुठली आहे तर, हा एक साईडची बॅटरी आहे आणि फ्रेम वगैरे सर्व काही ओके आहे मित्रांनो। फक्त गाडी घेताना बघायचं आपल्याला कुठे क्रॅश वगैरे डेंट कुठे आहे का, याची फक्त आपल्याला काळजी घ्यायची आहे गाडी घेताना नेहमी। आपली BS6 नवीन रिक्षा आज घेतली आहे, नवीन वर्षाची नवीन रिक्षा आपण घेतली आहे, तुम्ही ते बघू शकता तसे आपण। ओके, आता ही रिक्षा आपल्याला बनवायला जायचं आहे उद्या इव्हेंटला, तर उद्या आपण रिक्षा बनवायला जाणार आहे, त्याचा पण व्हिडिओ आपल्याला उद्या भेटणार आहे। नुसते रिक्षा घेत राहते आवाज बघा, रिक्षा आवाज आहे का नाही, रिक्षाचा आवाज जातो, सिस्टम सगळे वेगळे, जुनी रिक्षा आहे ना आपली तिचा वेगळा आहे आणि हिचा वेगळा आहे, हिचा डॅशबोर्ड वगैरे पूर्ण अलग आहे आणि हे मोबाईलचं जे स्टँड आहे ते आता ह्या रिक्षाला नवीन रिक्षा दिली आहे, जे की जुन्या रिक्षामध्ये आपल्याला बघायला भेटत नाही आहे। आणि स्विच ह्याचा पण स्विच इकडे असतं लेफ्ट साईडला, पण या रिक्षाचा राईट साईडला स्विच दिलेला आहे, तुम्ही ते बघून घ्या रिक्षा पूर्ण एकदा, ब्रेक वगैरे सगळं होते टाईट आहे एकदम। टायर पण मस्त आहेत आणि इन्स्टॉलेशन डेट ह्याची आहे 25/12/2023 ही जी इन्स्टॉलेशन डेट आहे। कशा आहे रिक्षा मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा। कसं आहे ना मित्रांनो गाडी आपण एकदम कॅशमध्ये घेतलेली आहे, एकदम कॅश कॅश पैसे दिले आणि कॅशमध्ये आपण गाडी घेतली, कॅश पैसे दिले ते बघा, आपण याच्या नावावर परमिट वगैरे बनवले आणि या भावाची आपली गाडी आहे, या भाऊ म्हणजे भाऊ आपला भाऊ आहे, हे आपला भाऊ आहे, भावाची काय आपली काय आपलीच गाडी आहे, त्यात काही विषय नाही मित्रांनो, तुम्हाला तर माहितच आहे। तर मित्रांनो रिक्षाचं वैशिष्ट्य वगैरे झालेलं आहे, आता याचे जे पार्ट आहेत रिक्षाचे, तर काही पार्ट आता आपल्याला इथे कलेक्ट करायचे आहेत, तुम्ही ते बघू शकता पार्ट वगैरे आपले ते काढून ठेवलेलं आहे, हे हुड आणि बरेच काय याच्यामध्ये पार्ट आहेत, हे बघा याच्यामध्ये काही दरवाजे आहेत वाटतं डोअर्स, आणि हे पार्ट आपल्याला घ्या लागणार आहेत।
हॅलो गाईज, तर तुम्ही ते बघू शकता गाईज, आपण आता आपल्या रिक्षाचे जे पार्ट आहेत ते व्यवस्थित आपण ठेवत आहोत रिक्षामध्ये, आणि एकदम व्यवस्थित आपल्याला खूप दूर जायचं आहे डोंबिवलीला, आणि त्या उद्देशाने आपण इथे व्यवस्थित पार्ट जे आहेत ते आता इथे बांधत आहोत. तुम्ही ते बघू शकता, मित्र आपला मदत करतो आपल्याला पार्ट बांधण्यासाठी. धन्यवाद मित्रा. का तर मित्रांनो, खूप जणांचा असा गोर गैरसमज आहे की ही जी नवीन गाडी आहे थोडं काय चेंजेस त्याच्यामध्ये झाले आहेत. तर सर्वांना असं वाटतं की गाडी जी आहे BS7 आहे. तर इथे शोरूमला आम्ही विचारलं तर ही गाडी BS6 आहे मित्रांनो. तुम्ही ते आपला मित्र जो आहे ते तुम्हाला सांगेल, जो की शोरूम मधला आहे, तो तुम्हाला सांगेल वाटतं. मित्र सांग बरं, गाडी ही BS7 आहे का BS6 आहे? हा तर ओळख. तर खूप जणांना असं वाटायचं BS7 आहे, तर BS7 नाही आहे गाडी, आणखी लॉन्च झाली नाही आहे, काय नाही आहे. तर ही गाडी BS6 आहे मित्रांनो.